सबस्क्राईब करा माधुरीज किचनला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन रेसिपीज पाहता येतील. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहे महाराष्ट्राची फेमस मिसळ पाव. मिसळ पाव बनवण्यासाठी आपण घेतलेलं आहे ही छोटी वाटी मटकी उकळून घेतलेली आहे. याला मी 3 शिट्या घालून घेतलेल्या आहे. 3 शिट्या देऊन कुकरमध्ये करून घेतली. यात आपण मीठ वगैरे काही टाकलेलं नाही आहे. त्यासाठी काय काय लागणार आहे आपल्याला, एक छोटा टमाटा घेतलेला आहे मी, आणि अद्रकचे 2 इंची अद्रक घेतलेला आहे, 7-10 लसणाच्या कड्या घेतलेल्या आहे, छोटी वाटी खोबरे घेतलेलं आहे, एक मोठा कांदा घेतलेला आहे, आणि गरम मसाले, मी गरम मसाले वापरते. गरम मसाल्यामध्ये मी घेतलेलं आहे हे जावित्री आहे, हे फूल आहे, काळं फूल म्हणता याला, आणि हे चक्री फूल, आणि हे 2 वेलची, हिरव्या कलरची वेलची घेतलेली आपण, आणि 4 मिरे घेतलेले आहे, आणि 4 लवंग घेतलेले आहे, आणि दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहे. त्यात बाकी टाकतोय आपण, हळदी घालतोय 1 छोटा चम्मच, जिरं घालतोय 1 छोटा चम्मच, धनेपूड घालतोय 1 छोटा चम्मच, आणि 2 मोठे चमचे तिखट घेतलेलं आहे, आणि 1 चमचा मीठ घेतलेलं आहे. आता आपण बनवतोय मसाला. हे आपण 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तर तवा ठेवलेला आहे, त्यावर आपण खोबरं भाजून घेतोय. आपलं खोबरं झालेलं आहे. आपण हे खोबरं आता काढून घेतो. आता कांदा टाकत आहे. कांदा टाकलेला आपण. कांदा लवकर लाल होण्यासाठी आपण थोडं तेल टाकत आहे. आता आपला कांदा भाजतोय, अजून झालेला नाही आहे, लाल कलर झालेला नाही आहे, त्याला लाल करायचं, आपलं थोडं लाल करायचं. आता बघा आपला कांदा झालेला आहे, आपण त्याला काढून टाकतो आणि गॅस बंद करते. आपल्याला आता काही भाजून घ्यायचं नाही आहे. आपण त्या आधी भाजून घेतलेला आहे कांदा, खोबरं, आणि ते वाटण आपण करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण खोबरं टाकलेलं आहे, कांदा घातलेला आहे, लसूण घातलेला आहे, अद्रक आणि मिरे आणि लवंग घेतलेलं आहे. बाकी खडे मसाले आपण फोडणीच्या वेळेला घालणार आहे. आता आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे, ते टाकून घेतो. आता आपण जिरे टाकून घेतोय. जिऱ्यानंतर आपण हे चक्रीफूल, 2 चक्रीफूल घेतलेले, आपण 2 वेलची घेतलेले, आणि हे 2 जावित्री घेतलंय छोटंसं, आणि हे दगडफूल घेतलेलं आपण छोटंसं. आपण आता खडा मसाला टाकून घेतलेला आहे. आपण त्यात आता कांदा खोबऱ्याचं वाटण टाकतो. कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. याला आपल्याला चांगला खमंग भाजायचं आहे. तेल सुटीपर्यंत आपण याला भाजून घेऊ. हे बघा, आपण आधी तेलात खडे मसाले टाकलेले आहेत, त्याचा सुगंधी वास सुटलेला आहे. आपण आता टमाटर टाकून घेतोय यात, आणि त्यातच आपण हळदी आणि धनेपूड टाकून घेतो. त्यात थोडंसं आपण थोडा होईपर्यंत करणार आहे त्या टमाट्याला. तिखट टाकतोय आपण आता त्यात, आणि मीठ पण घालून घेतोय. तर छान वास सुटलेला आहे, सुगंधित वास आलेला, मसाल्यांचा वास आलेला आहे. आपण खडे मसाले घातलेले. मी शक्यतो खडे मसालेच वापरते. ते मसाले बारीक करून मिक्सरला लावून मला जमत नाही.
मी खडे मसालेच वापर करते. त्याचा वास एकदम खमंग असतो. आपण यात आता मटकी घालून घेतो. हे मटकीचं पाणी आणि मटकी टाकून घेतो आपण. आपण एक एक्स्ट्राचा ग्लासभर पाणी जे आपण मसाल्यांचं होतं ते घेतोय आणि 1 ग्लास अजून पाणी टाकून घेतोय. आपलं ही पातळ करायची. तुम्हाला वाटत असेल घट्ट आहे तर आपण यात अजून पाणी टाकू शकतो. तर मी अजून थोडं पाणी घालते. अजून 1 ग्लास पाणी टाकून घेतो. आपण यात सर्व टाकलेलं आता मीठ वगैरे सर्व घालून झालेलं आपल्याला. आपण याला आता 10 मिनिटं उकळी येण्यासाठी ठेवतो. ही आपली मिसळ आता झालेली आहे. 10 मिनिटं आपण उकळून घेतलेली आहे. आता चांगली वाफवलेली आहे. आपण तिला आता काढून घेतो. आता काढून दाखवते मी तुम्हाला. थोडंसं घट्टशी घ्यायची खाली, अशी घट्टशी टाकायची. नंतर त्याला पातळ टाकायची अशी रस्सा.